हॅलो नमस्कार. पत्रड केलेलं चड जलवा नाव पत्रड खुर्ज कत्वा नाव तका मीठ घालून विसरलवा पर एक सोल्यूशन गशे पत्रड आज गशे पत्रड कशी करची म्हणून पळया 7-8 जेल पत्राड एक कांदवारा ती आणि एक कपातीतलं सोय कांदिया 5-6 सुकी मिरसांग घेऊन आणि एक सಣ್ಣ गुडकु चिंचाम कांदवारा 1 टीस्पून तेल लावून सुकी मिरसांग भाजी आती मागीर सोयी सुकी मिरसांग चिंचांब आणि थोडे उद्दा मिक्सरान घालून ल्हान करून वाटी आती एक तोपांत जेल पत्राड कांदवारा मागीर ताका वाटीर मासोल घालून थोडे उद्दाक घालून जागृतीर मिक्स कराती आणि अर्ध व्हड चमचे तितले मीठ घाला आणि कतकत काढाती एक सಣ್ಣ पियाव घेऊन कोचल कराती आणि एक दवल्यांत 1 टेबल स्पून तितले तेल घालून पियाव कोचल घालून तंतू समयची भाजी आती गोल्डन ब्राउन उंटे भाजील पियाव रंद एक पण्ण घालाती आणि थोडे वेळ दांकून दवरा मागीर उन्हा सिता सर्व कराती ट्राय करून पळयाती. थँक्यू.